नमस्कार, वेलकम टू माय चॅनल क्रिएट सिंपल अँड इझी। जेव्हा आपण घरातील साफसफाई करत असतो तेव्हा एका कॉर्नरकडे आपलं लक्ष जातच असेल। हो, मी होम थिएटरबद्दलच बोलते। नेहमी वापरत नसल्यामुळे तसेच आजूबाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू असेल तर धूळ ही घरात येतच असते, आणि समजा डेली आपल्याला पुसायला वेळ मिळाला नाही तर मग त्यावर धूळ जमा होतच राहते। हे टाळण्यासाठी मी तुमच्याशी एक आयडिया शेअर करणार आहे, सो लेट्स गेट स्टार्टेड। त्यासाठी लागणार आहे प्रिंटेड फॅब्रिक, किंवा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता। तर सर्वात प्रथम मी ते रेक्टँगल कट करून घेतला आहे। त्यासाठी होम थिएटरच्या वरील भागाचं मेजरमेंट घ्यायचं आहे, लांबी आणि रुंदी मापून घ्यायची आहे। आणि हा मी दुसरा पीस घेतला आहे, त्यासाठीही होम थिएटरची उंची घेतली आहे आणि त्याचा घेरही मापून घेतलेला आहे। प्रत्येक होम थिएटरचं मेजरमेंट वेगळं असू शकतं, त्यानुसार तुम्ही माप घ्यायचं आहे। जो रेक्टँगल पीस कट करून घेतलेला आहे त्याच्या चारही बाजूने दुसरा पीस गोलाकार शिवून घ्यायचा आहे। तर त्यासाठी मी आधी टाचणी लावून घेत आहे। चारही बाजूने शिलाय मारून झालेली आहे। आता जे दोन शेवटचे टोक राहिलेले आहेत तेही जॉईंट करून घ्यायचे आहेत। तिथे आपण आता शिलाय मारून घेऊया। होम थिएटरसाठी कवर ऑलमोस्ट रेडी झालेला आहे। आता मागच्या बाजूला त्रिकोणी आकारात कापून घेऊया आणि तिथे फोल्ड करून शिलाई मारून घेऊया, म्हणजे होम थिएटरच्या मागच्या बाजूला ज्या वायर्स असतात त्या अडकू नये। त्यासाठी मी हा भाग कट केलेला आहे आणि खाली तिथे नॉट करून घेऊया, म्हणजे तो भाग बांधता येईल। स्पीकरसाठीही मी याच पद्धतीने छोट्या आकाराचे कवर शिवून घेतलेले आहेत, म्हणजे एकसारखे ते दिसतील। माझ्याकडे एक साडीची लेस होती तर मी इथे ती खाली लावून घेतलेली आहे, त्यामुळे ते अधिकच सुंदर दिसत आहे। तसेच मागच्या बाजूने जो त्रिकोणी भाग कापून घेतला आहे तर मी ते अशा पद्धतीने वायरसाठी ठेवला होता आणि तिथे नॉट बांधून घेतली आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।